कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थ नगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. रेल्वे मार्गावर झाराब इथं रेल्वेचा मेगा ब्लॉक झालाय. मुंबईकडे जाणाऱ्या गाड्यांचं यामुळे वेळापत्रक कोलमडलंय. दिवा पॅसेंजर निर्धारित वेळेपेक्षा 4 तास उशिरानं कणकवली स्थानकात दाखल झाली आहे. मांडवी एक्सप्रेस 2 तास उशिरानं धावते. यामुळे प्रवाशांचे हाल झालेत. सकाळपासून प्रवासी रेल्वे स्थानकावर ताटकळत आहेत. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांच्याकडून. आज कोकण रेल्वे मार्गावर झाराब येथे आज मेगा ब्लॉक होता. रेल्वे प्रशासनाच्या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांची तशी मेगा हालत झालेली आहे. सकाळी जी आपल्या सावंतवाडीहून दिव्याकडे जाणारी जी दिवा पॅसेंजर गाडी आहे ती सुमारे 4 तास लेट आहे. त्याचबरोबर मांडवी गाडी आहे ती 2.5 तास लेट आहे. त्यामुळे जे प्रवासी आहेत, जे मुंबईला जाणारे प्रवासी आहेत ते सकाळपासून ताटकळत आहेत. कणकवली बस स्थानकात आहे. कणकवली बस स्थानकाची जी परिस्थिती आहे ती कणकवली बस स्थानकात सकाळी 8 वाजल्यापासून प्रवासी हे दिवा गाडीसाठी आले होते. ते मात्र आता 1:30 वाजत आहे तरी अद्यापर्यंत गाडी आलेली नाही. गाडीची अनाउन्स झालेली आहे दिवा गाडीची. मात्र अजून दुपारच्या 1:30 वाजत आले तरी दिवा गाडी अजून स्थानकात आली रेल्वे स्थानकात आलेली नाही आहे. त्याचबरोबर मांडवीच्या गाडीचे देखील प्रवासी या ठिकाणी तात्काळात बसलेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर आता दिवाळीची सुट्टी आहे आणि दिवाळीच्या सुट्टीचा आस्वाद घेण्यासाठी कोकणकर जी मंडळी आहे ती मुंबईकडे प्रवास करीत आहे आणि सर्वांची स्वस्त प्रवास होतो तो दिवा गाडीने, पॅसेंजर गाडीने. आणि या पॅसेंजर गाडीतून आता ह्या दिवाळीच्या सुट्टीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात प्रवासी कोकणातील हे मुंबईकडे जात आहेत आणि त्यांचा आज या रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे मोठं हाल झालेला आहे. आता रेल्वे स्थानकावर काही प्रवाशांची मदत जाणून घेतली असता तर त्यांच्याकडून असं जाणून आलं की याबाबत रेल्वे प्रशासनाने कोणतीही प्रतिक्रिया अथवा पूर्वकल्पना रेल्वे प्रवाशांना दिली नव्हती. त्यामुळे अनेक प्रवासी आहेत ते सकाळपासून ते ताटकळत पडले. जर रेल्वे प्रशासनाने याची जर पूर्वकल्पना दिली असती, मेगा ब्लॉक संदर्भात जर प्रवाशांना कळवलं असतं तर घराकडून प्रवासी रेल्वे स्थानकाकडे उशिराने दाखल झाले असते. मात्र अशी कुठलीही कल्पना दिली नसल्यामुळे प्रवाशांचे अगदी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोकण रेल्वे हा कोकणी माणसाचा अगदी एक महत्वाचा अविभाज्य घटक आहे. कारण कोकणी माणूस आणि मुंबईकर राहणारे चाकरमानी मंडळी ही ये-जा करण्यासाठी कोकण रेल्वे हा एक महत्वाचा दुवा आहे आणि यातून हजारो कोकणीकर मंडळी हे नेहमी ये-जा करत असतात आणि त्यांची प्रवासाची सुविधा ही कोकण रेल्वे करते. जे काही या मार्गावर असणाऱ्या काही अडचणी असतील किंवा काही सुविधा निर्माण होत असतील तर त्याची पूर्वकल्पना येथील प्रवाशांना मिळणे गरजेचं आहे. अन्यथा अशा अडचणींना किंवा अशा समस्यांना सामोरं जावे लागते. गणपतीच्या वेळी देखील आपण पाहिलं असेल की ज्यावेळी पनवेलच्या दरम्यान जो रेल्वे रुळावरून घसरल्याच्या नंतर जो संताप झाला होता, कणकवली रेल्वे स्थानकात असेल जो संताप झाला होता, त्याच प्रकारे इतरही रेल्वे स्थानकात प्रवाशांचे हाल झाल्यामुळे संताप झालेला होता. याची कुठेतरी दखल रेल्वे प्रशासनाने घेणे गरजेचं आहे आणि जी एखादी घटना घडली किंवा एखादाही कुठचाही निर्णय घ्यायचा असेल त्याची पूर्वकल्पना रेल्वे प्रवाशांना देणं गरजेचं आहे. हे आजच्या घटनेवरून तरी जाणवत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.